उमेदवारांची घोषणा होताच त्याचे महायुतीत, महाविकास आघाडीत, वंचित बहुजन आघाडीत असं वेगवेगळ्या पटलावर पडसाद उमटू लागलेले आहेत. शिवसेना युबीटी पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी आज सकाळी 17 अधिकृत उमेदवारांची घोषणा केलेली आहे. थेट बातचीत करणार आहोत संजय राऊत यांच्याशी. राऊत साहेब, 17 उमेदवारांची घोषणा, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवारांची घोषणा तुम्ही केली, त्यानंतर महाविकास आघाडीतही पडसाद उमटतायत, महायुतीत उमटतायत, वंचित बहुजन आघाडीत उमटतायत. पहिलं आपण महाविकास आघाडीपासून सुरुवात करूया. महाविकास आघाडीत काँग्रेस पक्ष नाराज आहे. सांगलीच्या जागेवर अजूनही काँग्रेस पक्षाचा दावा आहे. त्यांचे नेते दिल्लीत पोहोचलेले आहेत आणि पक्षश्रेष्ठींची भेट घेण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटत नाही की आम्ही यादी जाहीर केल्यावर अशा प्रकारचे काही पडसाद उमटले असतील. आता काँग्रेस पक्षाने पण दिल्लीतून अनेक नावं जाहीर केली. त्या संदर्भात आमच्याकडे काही किंवा राष्ट्रवादीमध्ये काही पडसाद उमटला ते तुम्हाला दिसलं नसेल. आता विशेषतः रामटेक ही आमची निवडून आलेली जागा आहे, रामटेक, आणि निवडून आता आली नाही, ती गेल्या 25 वर्षापासून ती जागा आमच्याकडे निवडून येते आहे. म्हणजे सुबोध मोहिते जिंकून आले त्या काळात, मग प्रकाश जाधव जिंकून आले, मग कृपाल तुमाने जिंकून आले. आम्ही कुठे काय खळबळ केली, आमचं ठरलं होतं की तुम्ही लढा, त्या बदल्यात आम्ही दुसरी जागा लढू. अमरावती ही आमची सिटिंगच जागा होती विद्यमान. काँग्रेसला वाटलं आपण ती लढावी, त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केला. आम्ही कुठे खळखळ केली, कोल्हापूर आमचा अत्यंत प्रतिष्ठेची जागा कोल्हापूर, आपण छत्रपती शाहू महाराजांना सगळ्यांनी मिळून तिथे लढवूया असे ठरल्यावरती काँग्रेसच्या तिकिटावरती लढतील आम्ही मान्य केलं. त्याच्यामुळे आमच्या वाट्याला ज्या जागा आहेत असं आम्ही मानतो, त्या जागांवरती आम्ही उमेदवार जाहीर केले, त्यात सांगली आहे. आता सांगलीचा जर कोणी वाद निर्माण करत असेल तर तो दुर्दैवी आहे. गेल्या 10 वर्षापासून सांगली काँग्रेसकडे नाही. 2019 साली तिथे काँग्रेस लढलीच नाही. तिथे त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा दिला होता आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तिथे उमेदवार होता. त्या जागेवर शिवसेना लढते आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ज्या जागेवर लढली मागच्या वेळेला, त्या जागेवर शिवसेना लढते आहे. ईशान्य मुंबईतही आपल्याला वाद पाहायला मिळतोय, विशेषतः NCP कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक आहेत. आज कार्यालयाबाहेर घोषणाही देण्यात आलेल्या आहेत आणि मुंबईत, ईशान्य मुंबईत, म्हणजे मुंबईमध्ये एक तरी जागा NCP शरदचंद्र पवार गटाला हवी असं त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. संजय दीना पाटलांची उमेदवारी शिवसेना UBT ने जाहीर केली. बघा की ईशान्य मुंबईमध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथे आतापर्यंत शिवसेनेच्या मदतीनं जिंकत आला आणि जेव्हा शिवसेना सोबतीला नव्हती तेव्हा काय झालं हे सुद्धा पाहिलेलं आहे. तिथं प्रश्न असा आहे की त्या जागेसंदर्भात काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांनी आमच्याशी चर्चा केली. त्या जागेचं जी एक सोशल इंजिनिअरिंग आहे ते आम्ही त्यांना समजून सांगितलं. नक्कीच प्रत्येक पक्षाला वाटतं की देश मुंबईमध्ये एखादी जागा आपल्याकडे असावी, पण शेवटी जागा असणं आणि जिंकून येण्याची क्षमता असण्यात फरक आहे. मुंबईत शिवसेनेची ताकद आहे, शिवसेनेचं ताकदीचं केडर आहे, ग्राउंडवर्क उत्तम आहे, उमेदवार उत्तम आहेत. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि माननीय शरद पवार साहेब हे या सगळ्या प्रक्रियेत जागा वाटपाच्या अत्यंत संयमानं आणि समंजसपणे मार्गदर्शन करतायत, त्याच्यामुळे तो वाद नाही आहे. मग वंचित बहुजन आघाडीचं काय, तुम्ही आज सकाळी ही भूमिका जाहीर केलीत की त्यांना 5 जागांचा प्रस्ताव आहे, बोलणी सुरू आहे, चर्चा सुरू आहे, सकारात्मक बोलणी सुरू आहेत. आज त्यांचीही 9 जागा 8 उमेदवार घोषित झालेत, ज्यात स्वतः प्रकाश आंबेडकर हे अकोल्यातून लढत आहेत. आता अकोल्यासह 5 जागा 4 जागा आम्ही त्यांना द्यायला तयारच होतो ना. अकोल्यासह 4 जागा म्हणजे एकूण 5, आणि जर चर्चा आज पुढे गेली असती तर आम्ही 6वी जागाही त्यांना देऊ शकत होतो. हे आमचं 3 पक्षांनी ठरवलं, काही झालं तरी बाळासाहेब आंबेडकरांना बरोबर घ्यायचं. आता महाविकास आघाडीला मर्यादा असतात जागा, म्हणजे आघाडी किंवा गठबंधन जे असतं त्याला
जागा वाटप करताना खूप मर्यादा असतात, तरीही आम्ही आमच्या क्षमतेपेक्षा जास्त जागा वंचित बहुजन आघाडीला देण्याचा प्रयत्न केला. 5 आम्ही त्यांच्यासमोर ठेवल्या, गरज पडली तर 6वी देऊ असंही ठरलं. कोणत्या परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होणार नाही याची काळजी आपण घेऊ असं आमचं दोघांचं ठरलं. आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी 9 उमेदवार जाहीर केले असेल तर ते या महाराष्ट्राचं, देशाचं, लोकशाहीचं आणि डॉक्टर आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाचं दुर्दैव आहे असं मी मानतो. आम्ही त्यांच्याशी चर्चा चालूच ठेवू. नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा, सांगलीमध्ये जर प्रकाश शेंडगे लढले तर त्यांना पाठिंबा अशी भूमिका त्यांनी जाहीर केली. आणि आणखी एक असं म्हटलं आहे की जरांगे पाटील यांच्याशी सामाजिक युती होऊ शकते, पुढच्या काळात आणखी चर्चा होऊन काय जागा वाटपाचं करायचं यावरही विचार सुरू आहे. ठीक आहे, त्यांनी एक स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे, त्यांचा एक वेगळा पक्ष आहे, वेगळं संघटन आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जर काही भूमिका मांडली असेल तर त्यांची भूमिका आहे. आम्ही आता यापुढेही त्यांच्या त्यांनी सोबत येण्याचे प्रयत्न करत राहू, नाहीतर महाविकास आघाडी या 3 पक्षांची आघाडी एका मजबूतीनं या निवडणुकीत उतरेल आणि 48 जागा ज्या हिमतीने लढू आणि जिंकू अशी आमची ताकद आहे. आज तुम्ही जी उमेदवार घोषणा केली, ज्या लेटरहेडवर केली, त्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं चित्र नाही, त्यावर शिवसेना शिंदे गटाकडून टीका करण्यात आली की बाळासाहेबांचा फोटोही लावला गेला नाही. लेटरहेडवरती ज्याचं लेटरहेड असते त्याचं नाव असतं, ते माननीय उद्धव ठाकरे यांचे व्यक्तिगत लेटरहेड आहे, त्याच्यावर पक्षाचं चिन्ह आहे. आम्हाला देखावा करण्यासाठी बाळासाहेबांचं नाव घ्यावं लागत नाही, ते आमचं बाळासाहेब दैवतच आहे. तुम्ही जसे आमचे बाळासाहेब चोरण्याचा प्रयत्न केला तशी आम्हाला गरज नाही, ते आमचेच आहेत. तुमच्या काय चोऱ्या माऱ्या आम्हाला करावं लागत नाही, मूर्ख लोक आहेत ते, बिंडोक लोक आहेत. 5 जागांचा अजूनही सस्पेन्स कायम ठेवला आहे. सस्पेन्स नाहीये, 5 जागांवरती आज उद्याकडे उमेदवार जाहीर होतील. उमेदवार ठरलेले आहेत, उमेदवार ठरलेले आहेत. फक्त हत्तीलंगणे मतदारसंघामध्ये राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे, त्या संदर्भात फक्त 3 पक्षात चर्चा सुरू आहे काय करावं. जर आमचा निर्णय झाला की आपण त्यांना पाठिंबा द्यावा, नाहीतर मग ती जागा शिवसेनेची आहे, मग शिवसेनेची असल्यामुळे आपण ती जागा लढावी असं आम्ही मानतो. पण राजू शेट्टी यांना पाठिंबा शिवसेना UBTचा असेल, अजूनही काँग्रेस NCPचं म्हणणं आहे की राजू शेट्टी आमच्याशी काही बोलत नाही आहेत, मग त्यांना महाविकास आघाडीचा उमेदवार कसं म्हणायचं? जागा आमची आहे, शिवसेनेची आहे, आम्ही पाठिंबा देणं म्हणजे महाविकास आघाडीने पाठिंबा देण्यासारखंच आहे. उत्तर पश्चिम जागेसंदर्भात कारण संजय निरुपम आग्रही आहेत काँग्रेसमध्ये, ते थोड्याच वेळात त्यांची भूमिकाही मांडणार आहेत, पण या जागेसंदर्भात काय? त्या जागेवरती शिवसेना पक्षप्रमुखांनी अमोल गजानन कीर्तिकर यांची उमेदवारी आधीच जाहीर केली, आता नाही आधीच, आणि गेल्या वर्षभरापासून ते कामालाही लागलेले आहेत. ती जागा शिवसेनेची आहे, तिथे शिवसेनेची प्रचंड ताकद आहे, शिवसेनेचा उमेदवार याआधी जिंकून आलेला आहे, त्याच्यामुळे सिटिंग जागांवरती म्हणजे जिथे आमचे उमेदवार जिंकलेत, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्या जागांवरती चर्चा करायची नाही हे आमचं चर्चेतलं धोरण होतं. जे 17 उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि पुढचे 5 उमेदवार जाहीर करणं येत्या 1-2 दिवसात संभाव्य किंवा अपेक्षित आहे, कोणत्याही प्रकारे माघार किंवा उमेदवार बदलणं, आता जागा बदलणं असा निर्णय घेतला जाईल? कशाकरता माघार घ्यायची आणि का? म्हणजे हे धोरण नाही आहे, आमच्या जागा आहेत, आमचे उमेदवार आहेत, आम्हाला जिंकायचं आहे सगळ्यांबरोबर. काँग्रेसला मदत करू आम्ही, त्यांना जिंकून आणू, राष्ट्रवादीला आमची ताकद देऊ, त्यांना जिंकून आणू, त्या दोघांनी आम्हाला ताकद द्यावी, आम्ही जिंकू. हे होते शिवसेना UBT पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत. जे पडसाद उमटता आहेत, शिवसेना उभाठा गटाकडून जी उमेदवारांची घोषणा झाली आहे त्यावर जे विविध मुद्दे आहेत त्यावर संजय राऊत यांनी विस्तारानं आपली भूमिका व्यक्त केली आहे. बॅक टू स्टुडिओ.